शेतकऱ्यांनो 14 एप्रिल 15 एप्रिल 16 एप्रिल दरम्यान राज्यामध्ये परत पावसाची शक्यता आहे। तो पाऊस सगळीकडे पडणार नाही, भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा। राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय झालं, आता 6, 7, 8, 9 ला खूप पाऊस झाला आणि सर्व शेतकऱ्याचं खूप अतोनात नुकसान झालं। त्याच्यानंतर 1-2 दिवस थांबतात लगेच काय झालं, परत 13 एप्रिलपासून राज्यामध्ये वातावरण खराब होईल, म्हणजे उद्याच्याला आणखीन खूप आभाळ येणार आहे। तुरळक ठिकाणी म्हणजे ढगाळ वातावरण, थोडाफार पाऊस पडणार आहे, पण हा पाऊस सगळीकडे सर्वदूर नसणार आहे, भाग बदलत पडणार आहे। म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्या। आणि सर्व शेतकऱ्यांचा कांदा, काही शेतकऱ्यांचा कांदा, काही शेतकऱ्यांचा हरभरा, काही शेतकऱ्यांचा गहू देखील काढणं चालू आहे, काहींची मका देखील काढणं चालू आहे। सर्व शेतकरी आणि विशेष म्हणजे विदर्भामध्ये हळदी देखील काढणं चालू आहे। सर्व शेतकऱ्यांनी हळदी काढून शिजविलेल्या आहे। त्या सर्व शेतकऱ्यांनी काय करा, तुम्ही 14, 15 आणि 16 एप्रिलला तुम्ही तुमच्या हळदी झाकून ठेवा, कारण की 14, 15, 16 एप्रिल दरम्यान राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। तर हा झाला म्हणजे 4-5 दिवसाचा अंदाज। अचानक जर वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल आणि माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ देणार नाही, हे मेसेजमध्ये व्यक्त करतो। धन्यवाद।